मुंबई हायकोर्टाच्या एका लिपिक पदाच्या संदर्भातला एक कोल्हापूरमध्ये एक मोठा उघडकीला आलेला आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतं. माझ्या मागे ही जी सगळे विद्यार्थी आहेत या मुंबई हायकोर्टाची लिपिक पदाची परीक्षा दिली होती आणि त्यामध्ये टंकलेखनाच्या ज्या यामध्ये एकंदरीत जर बघायला गेलं तर यामध्ये त्यांनी एक निदर्शनास आलेलं आहे आणि त्या संदर्भात तक्रार देण्यासाठी हे सगळे आलेले आहेत. नेमका या परीक्षेमध्ये घोळ नेमका काय झालेला आहे, तुमच्याबद्दल नेमकं काय काय अनुभवाला तुम्हाला मिळालं त्या संदर्भात माहिती. माझं नाव स्नेहा अजित जगताप, मी कोल्हापूरचीच आहे. काल हायकोर्टची टायपिंगची एक्झाम झाली 16 ऑगस्टला आणि या एक्झामसाठी आम्ही गेले 7-8 महिने झालं प्रॅक्टिस करतो आहे. पण प्रॅक्टिस करताना याआधी जो रूल होता पेपर टू स्क्रीन त्या पद्धतीने सर्व मुलांनी पेपर टू स्क्रीन प्रॅक्टिस केली. मग 6-7 महिने झालं पेपर टू स्क्रीन प्रॅक्टिस करतो आहे आणि अचानक ऑन दी स्पॉट तिथे गेल्यावर आम्हाला कळतं आहे की एक्झाम स्क्रीन टू स्क्रीन कसलीही पूर्वकल्पना दिली नव्हती की एक्झाम कशी होणार आहे काय. दुसरी गोष्ट की बऱ्याच ठिकाणी कीबोर्डचे प्रॉब्लेम आले, तांत्रिक अडचणी. ज्या सॉफ्टवेअरला एक्झाम घेतली त्या सॉफ्टवेअरमध्ये जे कोलनमध्ये जे हे होते वर्ड होते ते पण बरोबर टाईप करून सुद्धा चुकीचे दाखवले जात होते. माझ्या सॉफ्टवेअरचा पण प्रॉब्लेम होता, तांत्रिक अडचणी होत्या. बऱ्याच जणांचं लॉग इन झालं नाही, बऱ्याच जणांची एक्झाम झालेली नाही आहे. कीबोर्ड बदलून द्या तर बऱ्याच ठिकाणी कीबोर्डसुद्धा बदलून दिलेले नाही आहेत. मग त्यामुळे मुलांचं इतकं नुकसान झालं आहे. ज्या मुलांना स्किल डेमोमध्ये 18, 19, 15+ मार्क्स पडत होते त्या मुलांनासुद्धा 0 मार्क्स आलेत. आणि जर तुम्ही शिफ्ट वाईज एक्झाम घेताय तर शिफ्ट वाईज एक्झाम घेताय याचा अर्थ तुम्ही काठिण्य पातळीचा म्हणून विचार केला पाहिजे. एकाला सोपा एकाला अवघड असं अन्याय हा ज्याला अवघड येणार त्याच्यावर अन्यायच होणार आहे. त्यामुळे पहिल्या शिफ्ट, दुसरा शिफ्ट, तिसरा शिफ्ट तिन्हीचं पण काठिण्य पातळी चेक करायला पाहिजे होती, तर ती केली गेलेली नाही आहे. दुसरी गोष्ट तुम्ही ॲडमध्ये देताय की 40चं स्पीड पाहिजे आणि प्रत्यक्षात पॅसेज बघितलं तर तो 40च्या स्पीडचा नव्हताच, तो 50-60+ स्पीड होतं. आम्ही स्पीड 50+ मारतोय आता, कारण कोर्टाची एक्झाम आहे त्यामुळे जो येईन तो येईन. त्यामुळं आम्ही किती महिने आम्ही ही प्रॅक्टिस करतोय आणि पेपर टू जेव्हा ऑन दी स्पॉट आम्हाला समजलं स्क्रीन टू स्क्रीन आहे तेव्हा बऱ्याच जणांची मानसिकता हल्ली. आणि मेन तुम्ही टायपिंग एक्झाममध्ये तुमच्या मानसिकतेला जास्त महत्त्व आहे. तुम्ही कितीही प्रॅक्टिस केली काही केलं आणि तुमची जर मानसिकताच नसेल तर तुम्हाला तिथं मारताच येत नाही टायपिंग. आणि दुसरी गोष्ट बऱ्याच ठिकाणी आमचे कोल्हापूरचे विद्यार्थी आहेत जे पुण्याला गेलेले, तिथं सुद्धा कीबोर्डचे इतके प्रॉब्लेम झाले, कीबोर्ड बदलून द्या म्हटलं तरी त्यांना बदलून दिले गेलेले नाही आहेत. उलट त्यांच्यावरच आरेरावी केली गेली आणि त्यांनाच उलटं उत्तर देऊन ओरडून गप्प केलं गेलं. कितीतरी मुलं रडलीत तरीसुद्धा त्यांची काहीही गायावाया केलेली नाही आहे आणि कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळं मान्य कोर्टाला मी अशी विनंती करते की ही एक्झाम व्हावी, सगळ्या मुलांना समान न्याय व्हावा आणि यासाठी विचार केला जावा. खरं तर बघायला गेलं तर अशी जी एक्झाम होती याची नेमकी तुम्ही कुठून दिली होती एक्झाम? मी एक्झाम पुण्यामधून कोंडवा इथून दिली होती, स्किल हबमधून. एक्झामला आम्ही ज्यावेळी गेलो सेंटरवर त्यावेळी सेंटरवर कुठल्याही प्रकारचं चेकिंग वगैरे काही नव्हतं. फक्त विचारलं गेलं की ID प्रूफ आहे का, रिसिट आहे का. होय म्हटले की त्यांनी आत लगेच सोडलं गेलं. त्यानंतर आत गेल्यानंतर त्यांनी प्रॅक्टिससाठी पॅसेज दिला. त्यानंतर कीबोर्ड चेक करा. कीबोर्ड चेक केल्यानंतर लक्षात आलं की त्याची काही बटणं चालत नाहीत. मग मी स्पेशली सरांना बोलवलं. सर म्हटले सर मला कीबोर्ड चेंज करून द्या, माझी शिफ्ट पडत नाही आहे. पण ते म्हटले हां मारून दाखव. मग मी मारलं तर ते म्हटले हां थोडं प्रेस कर होतं आहे. पण सर मी किती वेळा प्रेस करणार, त्या रिदम धरणार त्या मारताना की कायम त्या शिफ्टकडे बघून ते प्रेस करत बसणार आहे. त्यामुळं आणि ज्यानंतर टाईम संपला पॅसेजचा हवा का शेवटी ते कोर्ट ठरवणार की कसा काढायचा काय काढायचा. त्याच्याबद्दल माझं काही मत नाही आहे की त्यांनी दिलं आहे ते आम्ही मारायलाच पाहिजे. पण ज्यावेळी आम्ही तो पॅसेज चेक केला सबमिट केल्यानंतर तो पॅसेज पूर्ण लाल दाखवत होतं. एखादा शब्द जरी चुकला असेल, एखादा स्वल्पविराम जर राहिला असेल तर पूर्ण ते रेड होत होतं. पॅसेजचा फॉन्ट लहान होता, 10 पॉईंट समथिंग काहीतरी फॉन्ट असेल जे आपल्या डोळ्यानं स्वल्पविराम पूर्णविराम काहीही दिसत नव्हतं. अशा प्रकारे जरी त्या मुलांनी तिथं दंगा केला, 19 मुलांची पुणे सेंटरवर एक्झाम झालेली नाही आहे की त्यांना सांगितलं की वरती कळवण्यात आलेलं आहे. मग हा कोणतं हे आहे? तुम्ही कंपनीकडे तुम्ही स्वतः कंडक्ट करा ना, तुम्ही घ्या, लागू दे 15 दिवस, आम्ही तयार आहे थांबायला.
प्रत्येक मुलांना प्रत्येक शिफ्टला स्वतः तुम्ही हे करा, हार्ड कॉपी टू स्क्रीन एक्झाम घ्या, पण कुठल्या कंपनीकडे तुम्ही एक्झाम देऊ नका. आणि ह्याच्या सगळ्यात री एक्झाम व्हावी अशी माझी म्हणण्यापेक्षा इथं जमलेल्या प्रत्येक मुलाची इच्छा आहे. कारण प्रत्येक मुलगा ज्या पुण्याला नंबर होते ते सकाळपासून मुलं इथंच उतरलेली आहेत, इथं उतरले ती घरीसुद्धा गेलेली नाही आहेत. त्यांचं पण काहीतरी आहे, स्वप्न आहेत की घरच्यांना एवढ्या ताकदीनं आम्ही सांगून आलो होतो की यावेळी आम्ही जिंकून येऊ. ह्यासाठी आम्ही कुठली प्री मेन्स ह्या वर्षीची केलेली नाही, फक्त टायपिंग 6 महिने करतोय आणि तेवढा कॉन्फिडन्स होता की होऊन जाईल. पण आज माझं एक मत आहे की बाबा 100% मुलांनी टायपिंग टेस्ट दिली आहे, 11,000 मुले, तर कमीत कमी त्यातली माझ्या मते 50% मुलं तरी पास व्हायला पाहिजेत. जर मुलांचा दोष असता तर 50% मुले पास झाली पाहिजे होती. पण जर 1%, 2%, मी म्हणते 5% मुलं पास झाल्यात, धरा 5% मुलं पास होतात, तुम्हाला मुलं मिळणार तरी आहेत का तुम्ही जर अशा एक्झाम घेऊन? साधारण किती पदांसाठी होत्या? 1300 नाही, टोटल महाराष्ट्रात 1300 पदं होती त्याची. त्यासाठी कमीत कमी 11,200 प्लस मुलं पास झाली होती टायपिंगसाठी. हां, तर तेवढ्याने दिली. त्याचा रेशो जर काढला सर 1 ते 2% मुलं पास आहेत ऑल महाराष्ट्रात. मग हे काय आहे? मग तुम्हाला घ्यायचीच नव्हतीत मुलं की घ्यायची म्हणून एक्झाम तुम्ही घेतली? पुढे काढा ना, इंटरव्ह्यू आहे, इंटरव्ह्यूला काढा. त्यामुळं माझी तरी अशी कोर्टाला विनंती आहे की त्यांनी री एक्झाम घ्यावी आणि सर्व मुलांना समान संधी उपलब्ध करून द्यावी, एवढीच असेल. मुळात बघायला गेलं तर यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झालेला जो आहे तो एकंदरीत आपण पाहू शकतोय. ह्या ज्या सगळ्या मुलींनी ही जी आता जी काय भूमिका त्यांची मांडलेली आहे, त्याच प्रकारचा अनुभव तुला आलाय का? हो सर, नक्कीच आला आहे अनुभव. मी ज्या काला एक्झाम सेंटरला होतो खराडे कॉलेजला, तिथे सुद्धा हाच प्रॉब्लेम झाला आहे. कोणत्याही प्रकारची बायोमेट्रिक सिक्युरिटी नाही, चेकिंग काय नाही, एक्झामला कोण बसलं ह्यापर्यंत नाही. आम्ही लॅबच्या बाहेरपर्यंत आम्हाला घेतलं, खाली चेक केलं. फक्त काय चेक केलं की तुमचे जे आयडेंटिटी आणि तुमचं हॉल तिकीट एवढे चेक केलं. आणि वर मुलं गेलीत, त्यांच्या बॅगापर्यंत घेऊन कोणी मोबाईल आणला आहे का, कोणाच्या कानात मायक्रोफोन वगैरे आहेत का, हेही सुद्धा चेक केलं नाही. आणि तिथे गेल्यानंतर कीबोर्डची प्रॉब्लेम आली. मुलांचे पासिंग होण्याची जी पर्सेंटेज आहे ती 100पैकी 1 अशा प्रकारची आहे. आणि मला सुद्धा स्वतः शिफ्ट बटनाला प्रॉब्लेम आला होता. शिफ्ट बटन दाबून जे आपल्याला कॅपिटल वर्ड जे मारायचं आहे ते पडत नव्हते व्यवस्थित, त्यामुळे शिफ्ट बटन दाबून धरायचं, ते बटन मारायचं. ॲक्युरेसीचा प्रश्नच आला नाही, त्यात ॲक्युरेसी आली नाही. आणि मला तरी वाटते की ह्या एक्झामचा म्हणजे माननीय उच्च न्यायालयानं योग्य ते निर्णय घेऊन मुलांना काही मुलं गेली 6-6 महिने 8-8 महिने मुलं प्रॅक्टिस करतात. मी स्वतः दिवस रात्र टायपिंग करते, कारण की आम्हाला एक होप होता की आम्ही आता एक्झाम पास झालेले चांगल्या मार्काने, तर नक्कीच आम्ही टायपिंग मारून आम्हाला इंटरव्ह्यूला चान्स भेटेल आणि आम्हाला कुठं तर जॉब मिळतील या होत्या. पण ह्यातला कोणताच जे स्क्रीनिंग टेस्ट जी झाली, जी आता स्किल टेस्ट झाली, याच्यामध्ये आम्हाला आमच्या ज्या होप्स होत्या त्या पूर्णपणे ढासळलेल्या आहेत. कारण माझ्या मित्रांची आम्ही बघितलं तर ॲक्युरेसी 100% येणारी मुलंसुद्धा ह्या परीक्षेला 0-0 मार्क घेऊन आलेले आहेत. म्हणजे दादा, जर बघायला गेलं तर याच्यामध्ये आता बरेच विद्यार्थी जे असे आहेत की यांना कुठेतरी शिफ्टचा प्रॉब्लेम येतोय, कीबोर्डचा प्रॉब्लेम येतोय, याच्या तुम्ही तक्रारी त्यांच्यासमोर मांडल्या होत्या? सर, मी स्वतः 2 वेळा त्यांना तक्रार मांडलेली होती. सर, मी असं टाईप करताना फ्लो असतो ना, जो आपला टाईप करायचा रिदम असतो, तो रिदम म्हणजे बटन लवकर प्रेस न झाल्यामुळे ते रिदम पूर्ण तुटत होता, त्यामुळे स्पीड बसत नव्हती. आणि शब्द मारल्यावर कळायचं की बाबा आपलं येस प्रेस व्हाय नाही, मग ते पुढं टाईप करायचं काय परत मागं ते येस मारा यायचं, ते पूर्ण रिदम संपत होता. त्यांना मी 2 वेळा सांगितलं, सर माझा कीबोर्ड खराब आहे, मला बदलून द्या. तिने म्हटलीत बाकीच्या मुलांनी मारलेलं आहे. बाकीची मुलं मारले असतील, खरं मला बसना झाली म्हटलं, ते मला कीबोर्ड पूर्ण चेंज करून द्या. तर त्यांनी म्हटले नाही, असं करता येणार नाही, त्या कीबोर्डवर हाय असंच मारा. आणि ते आता इंडिव्हिज्युअल की आपण प्रेस करायला लागलो सर, तर की प्रेस होते. आता येस दाबायचं तर आपल्याला येस प्रेस होते, पण ते टायपिंग आपण फ्लो असतं त्यात ते प्रेस होत नव्हतं, त्यामुळे ते मिस्टेक खूप झाले. आता हे मिस्टेक सगळी झालेली आहे, घोळ सगळा झालेलाच आहे, आता उघडकीस आलेलंच आहे. मात्र इथून पुढे तुमची आता भूमिका कशी असते? आमची सगळ्यांची हीच मागणी आहे की परत ह्या री एक्झाम व्हावी आणि ती व्यवस्थित कीबोर्डवर आणि व्यवस्थित व्हावी. या संदर्भातलं निवेदन कोणाला दिलं? आत्ता सर रजिस्टर सरांना निवेदन द्यायला पोरं गेलेली होती. आता जिल्हाधिकाऱ्यांना सरांना पण निवेदन द्यायला गेलेले होते. बघायला गेलं तर LS मराठीसाठी मी निरंजन, कोल्हापूर.